नीट यूजी मध्ये महाराष्ट्रातील 1.25 लाख विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत। कृष्णांग जोशी हा राज्यामध्ये पहिला आलाय तर देशामध्ये तिसरा आलेला आहे। पहिल्या 10 मध्ये महाराष्ट्रातील दोघांचा समावेश आहे। गेल्या वर्षीपेक्षा उत्तीर्णांचा टक्का काहीसा घसरलेला दिसतोय। राजस्थानचा महेश कुमार देशामध्ये पहिला आलेला आहे। नीट यूजी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यंदा महाराष्ट्रातून 1,25,727 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत तर सर्वोच्च 10 विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये महाराष्ट्रातील 2 विद्यार्थ्यांचा समावेश आहे। महाराष्ट्रातील कृष्णांग जोशी या विद्यार्थ्याने देशातून तिसरा आणि आरव अग्रवाल याने देशातून 10वा क्रमांक पटकावलाय। नीट यूजीसाठी महाराष्ट्रातून एकूण 2,48,201 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती। यापैकी 2,42,858 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि 1,25,727 विद्यार्थी पात्र ठरले।